Welcome to this tutorial, children. In this tutorial, we'll learn Environmental Studies Part 1 of Standard 5th. Lesson number 21, Busy at Work, Our Internal Organs. And this is video number 3. In the last video, we have already seen that what is meant by respiratory system, right? एक्सचेंज ऑफ गॅसेसमध्ये आपण काय करतो हे आपण लास्ट टाईम बघितलं होतं, बरोबर. त्याच्यानंतरनं आपण इफेक्ट्स ऑफ स्मोकिंग पण बघितलं होतं आणि आपण त्याच्यानंतर जो पॉईंट चालू केला होता तो होता डायजेशन, राईट. डायजेशनमध्ये आपण हे सगळं बघितलं होतं. आठवतीये डायग्राममध्ये आपण सांगितलं होतं की ती एक मोठी पाईप लाईक स्ट्रक्चर असतं ते, बरोबर. आणि त्याच्यामध्ये आपण त्याचे डिफरंट पार्ट्स असतात, डिफरंट पार्ट्स आहेत आणि त्यांचे प्रत्येक ह्याच्यामध्ये त्याचा साईज पण वेगळा वेगळा आहे, बरोबर. आणि त्या ठिकाणी प्रत्येक डिफरंट पार्टचं साईज वेगळं आहे आणि ती त्याचे डिफरंट फंक्शन्स आहेत. असं सगळं आपण लास्ट टाईम बघितलं होतं, बरोबर. आज आपल्याला काय बघायचं आहे तर डायजेस्टिव्ह ऑर्गन्स, राईट. मग आता डायजेस्टिव्ह ऑर्गन्समध्ये काय बघायचं आहे आपल्याला, बघा. द प्रोसेस ऑफ डायजेशन बिगिन्स ॲज सून ॲज फूड इज टेकन इन टू द माउथ. ज्या वेळेला आपण आपल्या तोंडामध्ये घास घेतो चिल्ड्रन, त्या वेळेलाच आपलं डायजेशनची जी काही प्रोसेस असते ती तिथूनच चालू होते. त्याच्यामध्ये काय होत असतं बघा, आपण जसं तोंडामध्ये एखादा घास घेतो त्यावेळेला आपण तो चीव करतो, बरोबर. वन्स वी पुट द मॉर्सल म्हणजे घास, ओके, इन अवर माउथ and then we started chewing that, right. Once we started the chewing, that the food get grind into a fine particles, right. But at the same time the saliva which is present in our mouth is get mixed with that food, right. Means the saliva is the digestive ज्यूस विच गेट मिक्स इन आवर फूड, ओके. आता हेच तुम्हाला तिथे बुकमध्ये दिलेलं आहे. तुमच्या बुकमध्ये मॉर्सलला दुसरा वर्ड ते यूज केलेला आहे, बोलस, ओके. बोलस म्हणजे ज्या वेळेला आपण फूड एकदम फाईन चीव करतो तर ते सलायवा त्याच्यामध्ये मिक्स होते आणि त्याचा एक बोलस तयार होतो, बॉल तयार होतो की नाही आपण तो घास चीव करतो त्याला काय म्हणतात, बोलस, ओके. आपण बघूयात आता ते. द टीथ, टंग अँड सलायवा ऑल हेल्प टू कन्वर्ट फूड इन टू ए सॉफ्ट मॉइस्ट बॉल कॉल्ड ए बोलस विच इज इझी टू स्वॅलो. आणि तो जो बॉल आहे तो आपण स्वॅलो करतो, बरोबर. स्वॅलो म्हणजे गिळतो चिल्ड्रन, ओके. द बोलस पासेस थ्रू द उसोफॅगस इन टू द स्टमक. आणि इथं बघा, तुम्हाला या फिगरमध्ये कळेल, ज्या वेळेला तुम्ही तोंडातून ज्या वेळेला घास गिळता त्याच्यामध्ये इथं आता तुम्हाला दिसत आहे तिथे सलायवरी ग्लँड्स येलो कलरच्या दाखवलेल्या आहेत. त्याचा अर्थ काय, आपण सलायवा म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये शब्द आहे आपल्याला लाळ, बरोबर. तर काय होतं, त्याच्यातून तो बॉल तयार होतो आणि आपण तोंडाद्वारे तो जो बॉल आहे तो आपण गिळतो आणि तो त्या बिग पाईपमधून, उसोफॅगसमधून तो पूर्ण बॉल काय होतो, गिळला जातो आणि तो डायरेक्ट स्टमकमध्ये येतो, ओके. होल पाईपमधून तो डिरेक्टली स्टमकमध्ये एंटर होतो. द स्टमक इज शेप लाईक ए बॅग. आणि आपला स्टमकचा आकार कसा आहे तर तो एका बॅगसारखा आहे, बरोबर. हिअर द फूड इज चर्न. आणि त्याच्यातून फूड काय केलं जातं, चर्न केलं जातं. डिअर चिल्ड्रन, चर्नचं मिनिंग काय तर घुसळणे. घुसळणे म्हणजे काय, आपण जसं ताक जसं घुसळलं जातं त्याप्रमाणे आपलं जे फूड आहे ते पण स्टमकमध्ये काय केलं जातं, चर्न केलं जातं. द डायजेस्टिव्ह ज्युसेस इन द स्टमक ब्रिंग अबाउट सम डायजेस्टिव्ह प्रोसेसेस. At the same time, some disease-producing germs in the food are also destroyed. The food changes into a thin slurry in the stomach. Then it passes into the small intestine. आता बघा इथे काय सांगितलं आहे, स्टमकचा शेप कसा आहे, एक बॅग लाईक स्ट्रक्चर आहे. फूड आपण चर्न करतो, बरोबर. त्याच्यामध्ये स्टमकमध्ये काय होतात, हे काय आहे, द डायजेस्टिव्ह ज्युसेस इन द स्टमक ब्रिंग अबाउट सम डायजेस्टिव्ह प्रोसेसेस. आणि स्टमकमध्ये थोड्याशा डायजेस्टिव्ह ज्या प्रोसेसेस आहेत त्या होतात. ॲट द सेम टाईम, त्याच वेळेला काय केलं जातं तर सम डिसीज प्रोड्युसिंग जर्म्स इन द फूड आर ऑल्सो डिस्ट्रॉईड. त्यावेळेला डिसीज प्रोड्युसिंग जर्म्स जे आपल्या फूडमध्ये आहेत ते फूडमधले जर्म्स काय केले जातात, तिथे डिस्ट्रॉय केले जातात, नष्ट केले जातात, ओके. द फूड चेंजेस इन टू अ थीन स्लरी इन द स्टमक. थीन स्लरी म्हणजे काय तर ते एक असं
थीन अशी स्लरी त्याची तयार होते, जे काय म्हणता येईल लिक्विडमध्ये ते कन्वर्ट होतं. देन इट पासेस इन टू द स्मॉल इंटेस्टाईन आणि मग नंतर ना ते कुठं एंटर केलं जातं, तर ते एका स्मॉल इंटेस्टाईनमध्ये एंटर करावं लागतं त्याला, बरोबर. द स्मॉल इंटेस्टाईन ऑफ द अडल्ट इज अबाउट 7 मीटर्स लॉंग. एका मोठ्या माणसाचं स्मॉल इंटेस्टाईन हे 7 मीटर लॉंग असतं. द डायजेस्टिव्ह ज्युसेस इन द इंटेस्टाईन ब्रिंग अबाउट सेव्हरल डायजेस्टिव्ह प्रोसेसेस. डायजेस्टिव्ह ज्युसेस जे आहेत स्मॉल इंटेस्टाईनमधले, ते सेव्हरल प्रोसेसेस होत असतात त्याच्यात पण, बरोबर. द सिक्रेशन ऑफ सम ग्लँड्स ऑल्सो हेल्प द प्रोसेस ऑफ डायजेशन. आणि त्याच्यामधले जे काही ग्लँड्स आहेत, द सिक्रेशन ऑफ सम ग्लँड्स त्याच्यामध्ये डायजेशनला मदत करतात. त्याचा रिझल्ट काय मिळतो आपल्याला बघा. ऑल दीज डायजेस्टिव्ह प्रोसेसेस सर्टन सबस्टन्सेस आर प्रोड्यूस्ड. आणि त्याच्यापासून काय होतं तर नवीन एखादा सबस्टन्स तयार होतो. दीज आर यूजफुल टू द बॉडी अँड कॅन मिक्स विथ द ब्लड. आणि हे काय होतं मग तर ते आपल्या बॉडीमध्ये मिक्स होतं आणि मग ते आपल्या बॉडीमध्ये काय होतं, बॉडीसाठी यूजफुल असतं आणि ते आपल्या ब्लडमध्ये मिक्स होतं, बरोबर. इन द स्मॉल इंटेस्टाईन दे आर ॲब्सॉर्ब्ड इन टू द ब्लड. आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये असल्यावरती ते कशामध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं, ब्लडमध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं. द रिमेनिंग सबस्टन्सेस पास इन टू द लार्ज इंटेस्टाईन. आणि बाकीचे जे काही सबस्टन्सेस आहेत ते लार्ज इंटेस्टाईनकडे पास होतात. द लार्ज इंटेस्टाईन ऑफ ॲन अडल्ट इज अबाउट 1.5 मीटर्स लॉंग. एका मोठ्या माणसाचं लार्ज इंटेस्टाईन हे 1.5 मीटर एवढं लांब असतं, ओके, लॉंग असतं. हिअर मच ऑफ द वॉटर इन द रिमेनिंग सबस्टन्सेस इज ॲब्सॉर्ब्ड इन टू द बॉडी अँड वॉट रिमेन्स आर द फिसेस ऑर स्टूल, बरोबर. लार्ज इंटेस्टाईनमध्ये काय होतं तर जास्तीत जास्त वॉटर जे आहे ते ॲब्सॉर्ब केलं जातं. ते पण आपण युरिन थ्रू आपल्या बॉडीच्या आपण वेळोवेळी बाहेर टाकत असतो. आणि आपलं फूड चर्न करून झाल्यानंतरनं त्याचा ज्या वेळेला आपल्या बॉडीमध्ये त्याचा पूर्णपणे त्याचा उपयोग झाल्यानंतर, असं म्हणण्यापेक्षा चर्न केलेलं फूड ज्या वेळेला ब्लडमध्ये मिक्स होतं त्याच्यानंतरनं बाकीचा जो काही चोथा राहिलेला असतो, जे अनडायजेस्टेड फूड असतं किंवा जे फूड आता एकदम लार्ज पार्टिकल्समध्ये असतं, ते जे फायबर आहे, ते जे फूड आहे, फायबर हेल्प्स करतं ते फूड आपल्याला बाहेर बॉडीच्या टाकायला. हे आपण लास्ट लेसनमध्ये बघितलेलं आहे. आणि ते सगळं लार्ज इंटेस्टाईनकडे येतं आणि लार्ज इंटेस्टाईनचाच आपल्याला यूज काय होतो तर जे आपल्याला बॉडीला लागत नाही असे मटेरियल जे असतो आपण ते आपल्या बॉडीच्या बाहेर टाकून देतो. त्यालाच आपण स्टूल किंवा फिसेस असं म्हणतो. द फिसेस कलेक्ट इन द रेक्टम फॉर सम टाईम, लॅटर दे आर एक्सपेल्ड फ्रॉम द बॉडी थ्रू द ॲनस. आणि अशा प्रकारे ते काय होतं आपल्या बॉडीच्या बाहेर टाकलं जातं, ओके. आता बघा सगळ्यांनी हे डू यू नोचा आपण आता थोडासा पार्ट बघूयात. अ सफिशियंट क्वांटिटी ऑफ वॉटर इज नेसेसरी फॉर द प्रोसेसेस ऑफ डायजेशन टू टेक प्लेस प्रॉपरली ॲज वेल ॲज फॉर द फूड टू कीप मूव्हिंग थ्रू द ॲलिमेंटरी कॅनल, बरोबर. आपल्याला त्याच्यासाठी प्रॉपर क्वांटिटी ऑफ वॉटर लागत असते. या अशा बॉडी प्रोसेसेससाठी आपल्याला, तुम्हाला आता कळलं असेल, जरी बोलस हा आपला सॉलिड बॉल तयार होत असला तरी तो इंटेस्टाईनमध्ये स्टमकमध्ये गेल्यावरती त्याचं परत लिक्विडायझेशन होतं. लिक्विडायझेशन होण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बघा आपल्याला वॉटरची गरज असते. त्याच्यामुळं आपल्याला वेळोवेळी पाणी पिणं हे खूप जास्त गरजेचं आहे, बरोबर. If one does not drink enough water, one becomes constipated, and that is, one passes hard stool or does not pass it regularly. जर एखादा माणूस पाणी कमी पित असेल तर त्याला कॉन्स्टिपेशनसारखे त्रास होतात. म्हणजे काय तर ज्या वेळेला त्याला टॉयलेटला खूप जास्त त्रास होतो, तो इझिली त्याचं जे काही अनडायजेस्टेड मटेरियल आहे ते इझिली बाहेर टाकू शकत नाही. नन ऑफ द अदर टास्क इन द बॉडी कॅन गो ऑन विदाऊट वॉटर. आपल्या बॉडीमध्ये अशी कुठलीही प्रोसेस नाही आहे, कुठलीही टास्क नाही आहे की जे विदाऊट वॉटर आपण वर्किंग करू शकतो. द वॉटर दॅट इज ॲब्सॉर्ब ड्युरिंग डायजेशन इज द वॉटर दॅट इज यूज्ड फॉर ऑल अदर प्रोसेसेस इन द बॉडी. बघा, द वॉटर दॅट इज ॲब्सॉर्ब ड्युरिंग डायजेशन, डायजेशनच्या वेळेला जे पाणी ॲब्सॉर्ब केलं जातं त्याच वेळेला काय होतात, यूज्ड फॉर ऑल अदर प्रोसेसेस इन द बॉडी. आणि तेच पाणी जे आहे आपण बॉडीच्या ज्या काही डिफरंट प्रोसेसेस आहेत त्याच्यासाठी ते यूज केलं जातं. दॅट इज वाय इट इज सो इम्पॉर्टंट टू ड्रिंक ॲडिक्वेट क्वांटिटीज ऑफ वॉटर. आणि म्हणून त्याच्यासाठीच आपण नेसेसरी जेवढं ॲडिक्वेट क्वांटिटी ऑफ वॉटर आहे ते तेवढं डेली आपण ड्रिंक केलंच पाहिजे, बरोबर.
The upper ends of both the esophagus and windpipe open in the throat next to each other. बरोबर. When food is swallowed, the windpipe remains closed. But when we eat in a hurry, the food may enter the windpipe and cause us to choke on it. That is the reason why we must not eat in hurry. Hmm. वी मस्ट ऑल्सो अवॉइड स्पीकिंग अँड इटिंग ॲट द सेम टाईम. चिल्ड्रन, तुम्हाला याचं मिनिंग कळलं का? बघा काय सांगितलं आहे बघा. उसोफॅगसचं आणि विंडपाईपचं हे दोन्हीचे पण जे काय ओपनिंग्स आहेत ते बरोबर एकाच ठिकाणी झालेले आहेत. म्हणून ज्या वेळेला तुम्ही ऑब्झर्व करत असाल, तुम्हाला ते जाणवत असेल बघा, जर आपण जेवताना बोलत असेल तर त्यावेळेला आपल्याला काय होतं, ठसका लागतो. बरोबर. ठसका लागतो म्हणजे काय, तो जो फूडचं जे काही पार्टिकल आहे ते काय होतं, घशामध्ये अडकतं, विंडपाईपमध्ये अडकतं आणि मग त्याचं काय होतं, तर आपल्याला ते ठसका लागल्यामुळे ते जोरात हवा आतून वरच्या साईडला येते आणि ते बरोबर ते परत आपल्या फूड पाईपमध्ये जातं आणि त्याच वेळेला आपला तो ठसका थांबतो. बरोबर. अशा प्रकारे त्यांची ती प्रोसेस चालू असते. आता इकडे बघा, इथे अजून पुढे 2 पॉईंट दिलेले आहेत डू यू नोचे. इफ वी वॉन्ट हेल्दी टीथ, we need to look after them. Every tooth has a covering of enamel which protects the delicate inner parts of the tooth. Enamel is the hardest substance in our body. But if we do not keep our teeth clean, even this enamel corrodes and teeth decay. बरोबर. जर आपले टीथ हेल्दी ठेवायचे असतील तर त्याच्यावरचं एनॅमलचं जे काही प्रोटेक्शन आहे ते आपल्याला ऑब्व्हियसली पूर्ण टीथची आपल्याला केअर केली पाहिजे. जर वरचं प्रोटेक्शनच नीट राहिलं नाही तर नक्कीच आपला आतमधला जो टूथ आहे तो काय होतो, डिके होतो आणि मग आपल्याला त्याचा जास्तीत जास्त त्रास व्हायला सुरुवात होते. व्हाईल हॅव्हिंग अवर मील्स वी एन्जॉय मेनी डिफरंट टेस्ट अँड फ्लेवर्स. ज्या वेळेला आपल्याला आपलं जेवण हवं असतं त्यावेळेला आपण काय एन्जॉय करतो, तर डिफरंट टेस्ट आणि फ्लेवर्स आपण एन्जॉय करतो. वी सेन्स देम युझिंग अवर टंग अँड नोज. बरोबर. आपण डिफरंट फ्लेवर्स हे आपल्याला आपल्या टंग आणि नोजनी बरोबर आपल्याला कळतात. राईट. बट समटाईम्स वी फाईंड दॅट अ फूड आयटम टेस्ट ऑर स्मेल्स बॅड. पण काही वेळेला काय होतं, एखादा फूड आयटम खराब झालेला असतो तर त्यावेळेला त्याचा वास नाही येत चांगला किंवा टेस्ट पण नसते चांगली. इट मे बी बिकॉज द फूड इज स्पॉइल्ड. आणि त्याचंच रिझन काय, फूड स्पॉइल झालं आणि त्याच्या मागचं रिझन आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये बॅक्टेरियाज ग्रो झालेले आहेत. बरोबर. One should pay attention to such changes in food. In case the food has really gone bad, one can avoid eating it. आपलं जर जेवण जर खराब झालेलं असेल, सो इट इज मोर बेटर टू अवॉइड दॅट टू eat that kind of a food, spoiled food. Systems in the body. You have seen how several organs work together to bring about respiration. बरोबर. If even one of these organs does not function properly, the process of respiration will not be completed. A group of organs which work together to carry out a function of the body is called a system. ज्या वेळेला मोर दॅन 1 ऑर्गन एकत्र आलेले असतात त्यावेळेला ती काय तयार होते चिल्ड्रन, सिस्टीम तयार होते. Thus the nose, trachea, lungs and the diaphragm together make up the respiratory system. त्याच्यामुळं काय होतं, तर नोज, ट्रॅशिया, लंग्स हे सगळे एकत्र आलेले ऑर्गन्स आहेत आणि त्याच्यामुळे एक प्रोसेस असते बॉडीची, ती चालू राहते. म्हणून त्याला काय म्हणतो आपण, एक सिस्टीम म्हणतो. बरोबर. राहिलेला जो लेसन आहे तो आपण नेक्स्ट पिरियडला बघूयात. विल सी द नेक्स्ट पार्ट ऑफ दिस लेसन इन द नेक्स्ट व्हिडिओ. थँक्यू.